नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखी किंवा ढाबा स्टाईलमध्ये छोले कसे बनवायचे याची रेसिपी शेअर करणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी सर्वप्रथम आपण साहित्य पाहूयात। तर इथे मी हे छोले बनवण्यासाठी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो काबुली चणे घेतलेत। हे चणे मी 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते। तुम्ही हवं तर ह्या चण्याला रात्रभर सुद्धा भिजवून ठेवू शकता। त्यानंतर हे इथे कांदे घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो आहेत। इकडे हे आलं आणि लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। हे तमालपत्राची पाने, दालचिनी आणि वेलची असे खडे मसाले घेतलेले आहेत। हे जिरे, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि हळद घेतलेले आहे। हे चवीप्रमाणे मीठ आहे आणि त्याचसोबत मी इथे छोले मसाला घेतलाय। तुम्ही इथे कोणत्याही ब्रँडचा छोले मसाला वापरू शकता। हे इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे। तुम्हाला हे सर्व साहित्याचे प्रमाण हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये उभे कापून घेतलेला कांदा टाकते। त्यानंतर ह्यामध्ये आपण आता घालू आलं आणि लसणीच्या पाकळ्या। हे सर्व टाकल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर इथे आपलं कांद्याची पेस्ट करून रेडी झालेली आहे। त्यानंतर आता आपण ह्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ आणि मिक्सरला वाटून सुद्धा घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोची पेस्ट रेडी झालेली आहे। त्यानंतर मी इथे कुकरमध्ये तेल टाकून घेते। आता आपण ह्यामध्ये घालूयात तमालपत्राची पाने, खडे मसाले, जिरे। हे सर्व घातल्यानंतर थोडंसं आपण ढवळून घेऊ। ढवळल्यानंतर ह्यात हळद, लाल तिखट आणि कांद्याची पेस्ट घालू। पेस्ट टाकल्यानंतर हे सर्व आपण मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर ह्या कुकरवरती आपण बिना शिट्टीशिवाय झाकण ठेवू। 1 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स केल्यानंतर आता आपण ह्यामध्ये जिरा मसाला, धने पावडर आणि छोले मसाला पण ह्यात घालू। सर्व मसाले घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर परत ह्यावरती आपण झाकण ठेवून देऊ। अर्धा मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर हे सर्व मिक्स करून घेऊ आणि ह्यातच टोमॅटोची पेस्ट सुद्धा टाकून घेऊ। पेस्ट टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर ह्या कुकरवरती परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटानंतर झाकण काढून हे सर्व ढवळून घेऊ आणि त्यानंतर ह्यात काबुली चणे टाकून घ्यायचे आहे। चणे टाकल्यानंतर हे सर्व परत मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून देऊयात। 1 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे। मिक्स केल्यानंतर इथे 2 ग्लास पाणी ओतून घेते आहे। पण तुम्ही इथे तुम्हाला जेवढी या भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढे इथे पाणी टाकू शकता। पाणी टाकल्यानंतर ह्यात घालूयात चवीप्रमाणे मीठ
गरम मसाला. मसाला टाकल्यानंतर हे सर्व पुन्हा मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर ह्यावरती परत एकदा झाकण लावून ह्या झाकणाला कुकरची शिट्टी लावून घ्यायची आहे. आता आपण कुकरचे 4 शिट्टी काढून घेतलेले आहेत. तर झाकण ओपन करून पाहूयात. तर तुम्ही इथे आता पाहू शकता की भाजी शिजून मस्तपैकी रेडी झालेली आहे. ह्या भाजीवरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. त्यानंतर आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर आता ही आपली भाजी खाण्यास चविष्ट आणि अप्रतिम लागते. ही भाजी तुम्ही पुरीसोबत, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर आणि कशाही बरोबर खाऊ शकता. तर मित्रांनो, ढाबा स्टाईल छोल्याची भाजी घरी बनवून ट्राय करून बघा. कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचसोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशा नवनवीन रेसिपीज बरोबर.